तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कांद्याची सिंपल भाजी. आणि त्यासाठी जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगतो. 4 ते 5 मीडियम साईजचे कांदे चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आम्ही या साईजचा कांदा वापरलेला आहे. जर तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर थोडा आणखीन कांदा तुम्ही घेऊ शकता. 2.5 पळ्या तेल, अर्धा चमचा हळद, 4 ते 5 तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या तिखटच घ्यायच्या कारण कांदा जो असतो तो थोडासा गोडूस असतो. आणि थोडासा 2-3 पानं कढीपत्त्याची घ्यायची आहेत. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या चिरून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा मोहरी आणि जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. तर आता आपण लगेचच कृतीकडे वळूयात. तर सर्वप्रथम आपण हे पॅन गॅसवर ठेवलेले आहे तापत. आणि या तापलेल्या पॅनमध्ये आता आपण तेल टाकून घेऊयात. आणि सर्वप्रथम आपण या भाजीची छानपैकी फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी मोहरी आणि जिरे टाकून घेऊया तेलामध्ये. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकून घ्यायची आहे. मिरची टाकून घ्यायची आहे. आणि फोडणी छानपैकी भाजलेली आहे त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. आणि हा जो कांदा आहे तो आम्ही छान चौकोनी चिरला होता आणि थोडा जाड ठेवला होता, जेणेकरून असा पण हा जो कांदा आहे तो थोडा मुरला की तो बावणार आहे. त्यामुळे त्याची जी साईज आहे ती सुद्धा लहान होते. त्यामुळे कांदा तुम्ही चिरताना नेहमी थोडा जाडच ठेवावा. आता या कांद्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. आणि यामध्ये आपण आता हळद टाकून घेऊयात. आजची ही जी भाजी आहे ती आपण मिरचीची भाजी बनवणार आहोत. या कांद्याच्या भाजीमध्ये पण 2 प्रकार असतात. तुम्ही लाल तिखट भाजी देखील बनवू शकता आणि मिरचीची भाजी देखील बनवू शकता. लाल तिखट भाजी सुद्धा छान लागते. तुम्ही त्यामध्ये मसाला ॲड करून घेऊ शकता. आणि आता हा जो कांदा आहे तो आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. छान मऊ करून घ्यायचा आहे त्याला. आणि आज ही कांद्याची भाजी बनवण्याचे विशेष कारण म्हणजे आमचे लहानपण. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमची आई आम्हाला ही कांद्याची भाजी बरेच वेळेला बनवून द्यायची. फार छान लागते ही कांद्याची भाजी. मी तरी बरेच वर्षांनी खातो आहे फक्त कांद्याची भाजी. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की बनवली असेल ही भाजी. तर आता या कांद्याच्या भाजीवरती आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हा जो कांदा आहे तो आतल्या छान मुरेल आणि ही जी फोडणी आहे ती भाजीला व्यवस्थित लागेल. तर आता आपण ह्या भाजीवरचं झाकण काढून पाहूयात. तर ही जी भाजी आहे ती छानपैकी मुरलेली आहे. आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. तर आता शेवटचा टप्पा म्हणून यावरती आपण कोथिंबीर जी आहे ती गार्निशिंगसाठी टाकूयात आणि मिक्स करूयात. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. चला तर मग आता ही डिश आपण सर्व करून घेऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही झटपट अशी तयार होणारी सिंपल अशी कांद्याची भाजी तयार झालेली आहे. आणि ही जी भाजी आहे ती कांद्याची भाजी आहे, कांद्याच्या पातीची भाजी नाही. अगदी साधी, सिंपल, सरळ, झटपट अशी तयार होणारी. आणि असं पण आपल्याला नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो.
तर कधीतरी वेगळी भाजी ट्राय करण्यासाठी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. यामध्ये जास्त काही इन्ग्रेडियंट्स वापरायची पण गरज नसते आणि ही भाजी अगदी बेसिक भाजी तयार असल्यामुळे यामध्ये तुम्ही आणखीन दुसरी देखील भाजी ॲड करून ही भाजी खाऊ शकता आणि अशीच देखील ही भाजी फार छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी. आणि या भाजीमध्ये आपण मिरचीचं प्रमाण जास्त टाकल्यामुळे ही छान अशी झणझणीत झालेली असणार आहे भाजी आणि याच्या वासावरून ही भाजी किती स्वादिष्ट असणार आहे हे मला आता जाणवत आहे. चला तर मग मित्रांनो, या भाजीविषयी आणखीन काय सांगणार. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.